Hello, good afternoon. Let's start today's session with uh, today's topic, that is monopoly. We have yesterday seen the features of monopoly and what are the characteristics, basically how monopoly works in a market and how it affects market structure, how monopolists work. So going further, it is always to remember that being this theoretical lesson, you have to pay very, very, very much attention to the details, and with those details you will get good score if it is MCQs, or even it is the big questions that you will have to write. So with this saying, we are moving forward in a monopoly, right? As we have already talked, monopoly is a term where we can say there is a single seller in the market, right? And we have already seen these features. So today we are going to see the sources of monopoly power. So how a person, a seller, a firm gets selling power or a power in its monopolistic structure. Okay, a pure and perfect monopolist possesses absolute monopoly power, but one need not to be pure monopolist to possess a degree of monopoly power. Monopoly power implies ability to set a price. Even small producers like tailors, beauty parlors, medical practitioners, etc., do possess a degree of monopoly power, though individually they have no control over the entire market. But they are price makers rather than price takers. Different grades or degrees of monopoly power exist in reality. There are several conditions which may from an entry barrier to give rise to monopoly power to a firm. The main sources of monopoly power are given below. सो या सगळ्या भरपूर इंग्लिश वाक्यांचा अर्थ असा होता की आपण नेहमी म्हणतो मोनोपॉली ही प्युअर असते की ज्यात एक सिंगल सेलर असतो, तो मार्केटचा कंट्रोल करतो. एक सेलर हीच एक इंडस्ट्री असते, एक फर्म हीच एक इंडस्ट्री असते, बरोबर ना? पण प्रत्येक वेळी प्युअर मोनोपॉली मार्केटमध्ये असायची गरज नसते. असा विचार करा, समजा आपल्या शहरात, आपल्या गावात एखादा डॉक्टर आहे की जो अतिशय उत्तम, आपण असं म्हणू, हां, ही इज अ हार्ट डॉक्टर आणि ही इज द मास्टर इन हिज फील्ड. ही इज द एक्सपर्टाइज्ड पर्सन, आणि त्यांच्या स्पेशलायझेशनमुळे आपण असं म्हणू शकतो की त्या शहरातली सगळी हार्ट रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतात ते डॉक्टर सॉल्व्ह करतात. दॅट मीन्स ते किमान त्यांची प्राइस ठरवू शकतात. त्यांच्या मे बी ऑपरेशनची असेल, मे बी ट्रीटमेंटची असेल, मे बी कन्सल्टिंगची असेल. म्हणजेच ते प्राइस सेटलर तर असतात. पण आपण असं म्हणू शकू का, की हार्ट ऑपरेशन्स किंवा हार्ट डिसीज रिलेटेड जे मार्केट आहे इंडियामध्ये, त्यात ते एकटेच डॉक्टर आहेत? नाही. पण ही इम्प्युअर काइंडची मोनोपॉली आहे, की एका सर्टन मार्केटसाठी हे जे प्रॅक्टिशनर आहेत, मेडिकल प्रॅक्टिशनर, ही हॅज बिकम मोनोपॉलिस्ट. नॉट नेसेसरीली बॅड अगेन. सो दॅट मीन्स अशा प्रकारे एखादा चांगला टेलर, एखादं चांगलं बुटीक, एखादं चांगलं ब्युटी पार्लर किंवा कुठल्याही प्रकारचा प्रोफेशनल, सीए, सीएस, सीडब्ल्यू, कन्सल्टंट, हे सगळे इम्प्युअर मोनोपॉलिस्ट होऊ शकतात मार्केटमध्ये. सो अशा प्रकारची जी मोनोपॉली आहे ती वेगवेगळ्या फॅक्टर्स मधून गेन करता येते, आणि त्यातला पहिला आहे नॅचरल सोर्सेस. इन मेनी केसेस नॅचरल फोर्सेस, it's not forces, it's sources, create monopolistic position which are described as natural monopolies. म्हणजे असा विचार करा की ऑइल प्रोड्युसिंग कंट्रीजमध्ये गल्फ कंट्रीजची मोनोपॉली आहे, जे आपण बघितलं. सौदी अरेबिया सारख्या कंट्रीजची, युएई सारख्या कंट्रीजची, किंवा ओव्हरऑल मी म्हणू शकते की या सगळ्या कंट्रीजची मोनोपॉली आहे, गल्फ कंट्रीजची. का असं म्हणू शकते मी? कारण खूपच सोपं आहे की त्यांच्याकडे नॅचरली क्रूड ऑइल खूप मोठ्या प्रमाणावर, ज्याला आपण खनिज तेल म्हणतो, ते खूप मोठ्या प्रमाणावर अवेलेबल आहे. म्हणजेच नॅचरल रिसोर्सेस जो अवेलेबल आहे, त्यामुळे या कंट्रीजकडे नॅचरल मोनोपॉली क्रिएट झाली. In certain circumstances where competition is inconvenient or may not be workable, automatically a firm may acquire monopoly. सो अशा कंडिशनमध्ये जेव्हा कॉम्पिटिशन आहे, किंवा आपण असं म्हणू शकू की नॅचरल कंडिशन्स वर्केबल नाहीये, तेव्हा फर्म जनरली मार्केटमध्ये मोनोपॉलिस्ट पॉवर अक्वायर करते. फॉर इन्स्टन्स, इन केस ऑफ पब्लिक एंटिटीज like telephone service or water supply, bus transport, electricity, etc., the supply by more than one firm is basically inconvenient and relatively costly to the consumers. Hence, monopoly is preferred in such cases.
सो असा विचार करा की एकच फर्म कडून हे सगळं कंट्रोल करणं हे थोडंसं आपण असं म्हणू थोडं इनकन्व्हिनियंट असतं. नॉट एकाच फर्मकडून नाही, अनेक फर्मनी जर ते कंट्रोल करायचं ठरवलं तर. मार्केटमध्ये कॉम्पिटिशन तयार होईल, चुकीची क्वालिटी येऊ शकेल, कदाचित प्राइजेस वाढतील, इकॉनॉमी अनस्टेबल होईल. सो या सगळ्यासाठी एका फर्मच्या हातात त्याची दोरी असणं गरजेचं असतं आणि म्हणून मोनोपॉली या अशा केसेसमध्ये उपयोगी पडते. गव्हर्नमेंट दस ग्रँट्स देम exclusive franchises but subject them to certain regulation to prevent the abuses. Okay. सो आपण असं म्हणू शकतो की त्या त्या प्रकारच्या फ्रँचायझीज गव्हर्नमेंट एखाद्या फर्मला प्रेझेंट करू शकतं सो दॅट मोनोपॉली पॉवर मार्केटमध्ये एक निर्माण होते. पण गव्हर्नमेंट त्याच्यावर कंट्रोल करत असल्यामुळे त्यांना ती अब्यूज नाही करतात त्यांची मोनोपॉली पॉवर. त्यांना ती जास्त प्राइस वाढवता येत नाही किंवा गैरफायदा घेता येत नाही. Similarly, in many professional services, natural talent and skills bestow monopoly on some individuals. For instance, a surgeon who is highly skilled and popular can charge higher fees than others in the field, as he has the monopoly of his skills. The same in the case of lawyer, singer, and an actor. सो त्यांची त्यांची त्या प्रकारच्या फील्डवरती मोनोपॉली असते आणि ते त्या प्रकारे फायदाही कमवू शकतात. सो वी कॅन से की नॅचरल मोनोपॉली ही स्किल्समुळे तयार होऊ शकते. ही तुमच्याकडे असलेल्या एक्सपर्टाईजमुळे तयार होऊ शकते. ही कन्व्हिनियन्स मार्केटच्या आहे त्याप्रमाणे तयार होऊ शकते. किंवा अनदर फॅक्टर इज अ लोकेशन. Even in imperfect markets, sellers of homogeneous product may have a distinct monopoly position on account of locational advantage. For example, each petrol pump or a departmental store has its own location privilege and position, bestowing some degree of monopoly to the firm concerned. म्हणजे ऍक्च्युली तो पेट्रोल पंप कुठे आहे, हायवेवर आहे का, जर समजा तो गावापासून जवळ आहे का दूर आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे पण ठरतं की त्याची मोनोपॉली क्रिएट होईल की नाही. सो आपण असं म्हणू शकतो की ओव्हरऑल मार्केटमध्ये मोनोपॉली ही नॅचरल सोर्सेसमुळे आणि नॅचरल कंडिशन्समुळेही क्रिएट होऊ शकते. द एक्सक्लुझिव्ह ओनरशिप ऑफ की रिसोर्सेस बाय सिंगल फर्म सिम्पली लीड्स टू मोनोपॉली. एका सर्टन एक्सक्लुझिव्ह रिसोर्सेस जो अवेलेबल आहे त्या रिजनमध्ये त्याची जर मालकी एखाद्याच कंपनीची असेल तर आपोआप त्याची मोनोपॉली क्रिएट होते. De Beers, De Beers, the South African diamond company, is a classic example of such monopoly. De Beers has a control over 80% of world diamond supply. So 80% हिऱ्यांचा जो सप्लाय होतो जगात तो या कंपनीकडे काय म्हणू आपण कंट्रोल केलेला आहे किंवा त्यामुळे कंपनीची मोनोपॉली आहे. So that is again one type of natural monopoly. Second type is exclusive possession of technical knowledge. Exclusive knowledge of a techniques of production also bestows monopoly to a firm. If the firm alone possesses the technical know-how about the production of a commodity, entry of rivals in the market is not possible, and then the firm automatically acquires monopoly position. असा विचार करा, जेव्हा पहिल्यांदा स्मार्टफोन यायला लागले तेव्हा त्याच्यासाठी वापरली जाणारी जी सिस्टीम आहे जी गुगलच्या अँड्रॉइडमध्ये वापरली जाते, अँड्रॉइड सिस्टीममध्ये, दॅट इज म्हणजे गुगल अँड्रॉइडची सिस्टीम वापरली जाते जनरली सॅमसंगच्या फोनमध्ये. असा विचार करा. याच्याशिवाय एक सिस्टीम असते ज्याला iOS म्हणतात, जी जनरली आयफोन्समध्ये वापरली जाते. पण आपण आता अँड्रॉइडचा विचार करूया. जेव्हा पहिल्यांदा अँड्रॉइड सिस्टीम डेव्हलप केली गेली तेव्हा त्या पद्धतीची टेक्नॉलॉजी ही बाकी कोणत्याही कंपन्यांकडे नव्हती. याचाच अर्थ ते नॉलेज फक्त एका कंपनीकडे होतं, नॉलेज ऑफ टेक्निकल नो हाऊ, आणि त्यामुळे त्यांची मोनोपॉली ओव्हरऑल. आता बघा की जिथे जिथे सॉफ्टवेअर सिस्टीम वापरली जाते तिथे फार मोठ्या प्रमाणावर गुगलची अँड्रॉइड सिस्टीम वापरली जाते. ओके. द थर्ड टाईप इज एक्सक्लुझिव्ह ओनरशिप ऑफ रॉ मटेरियल्स. म्हणजेच रॉ मटेरियल किंवा फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन मधलं जी रॉ मटेरियल आपण म्हणतो ती जी लागतात कुठल्याही प्रकारच्या काय म्हणू प्रोडक्शनसाठी, ती ज्या एका कंपनीकडे असतील, एका फर्मकडे असतील, एका माणसाकडे असतील, तर त्या माणसाची आपोआपच मोनोपॉली तयार होते, कारण त्याच्याकडे एक्सक्लुझिव्ह कुणाकडेही नसलेली अशी ओनरशिप त्या रॉ मटेरियलवर असते. समटाइम्स मोनोपॉली इज acquired through the sole ownership of a control or a control of a essential raw materials by a firm.
as it would be an effective barrier to the entry of other firms in the field. Right to private property thus serve as a means to achieve monopoly power. सो आपण असं म्हणू शकतो की ह्या सगळ्या प्रकारामुळे आपोआपच मोठा सप्लाय असतो रॉ मटेरियल्सचा त्यांच्याकडे अवेलेबल असतो आणि त्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन करू शकतात किंवा ते प्रोडक्शन कंट्रोल करून प्राइजेस वाढवू शकतात, ज्या दोन्हीमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. फॉर इन्स्टन्स पुन्हा एकदा दी बियर्स कंपनीचं एक्झाम्पल, की त्यांच्याकडे डायमंडचा 80% जास्त काय म्हणू सप्लाय करण्याची शक्यता आणि क्षमता आहे. कारण they have monopoly in South Africa in molybdenum supplies of most of the world's diamond mines are owned by it. So ज्या मॉलिब्डेनमच्या माइन्स असतात जिथून हिरे मिळवले जातात त्याच्या मोस्ट ऑफ द घाणी ह्या त्यांच्या मालकीच्या. ओके. दुसरं एक्झाम्पल आहे ऑर्गनायझेशन ऑफ पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्रीज दॅट इज ओपेक. यामानी नावाच्या अतिशय मोठ्या अशा सौदीच्या अर्थमंत्र्यांच्या लीडरशिप अंडर तयार झालेली ही संघटना. सो त्यांनी पेट्रोल एक्सपोर्टिंग क्रूड ऑइलच्या सप्लायमध्ये त्यांची ऑब्व्हियसली मोनोपॉली आहे, कारण जगातला सगळ्यात मोठा पेट्रोलचा साठा किंवा पेट्रोल नाही म्हणता येणार, क्रूड ऑइलचा साठा हा या ओपेक कंट्रीजमध्ये म्हणजे पेट्रोल एक्सपोर्टिंग कंट्रीजमध्ये सापडतो आणि त्यामुळे त्याच्या सप्लायवर कंट्रोल करू शकतात. त्यांच्याकडे एक्सक्लुझिव्ह मोनोपॉली आहे रॉ मटेरियल्सची, दॅट इज क्रूड ऑइलची. ओके. Fourth point is legal resources. Legislative enactment regarding patents and copyrights, trademarks, etc. grants monopoly to the privileged firms, and such legal provisions obstructs the entry of potential competitors in the field. Under such legal privileges, by using trademarks and trade names, producers try to differentiate their products from those other manufacturers and try to secure consumers' patronage and thereby acquire some degree of monopoly power. सो ज्या प्रकारच्या लीगल पॉवर हातात असतात, लीगल असा विचार करा की खूप मोठ्या जमिनीचं समजा लीगल ओनरशिप आपल्या हातात आहे, तर आपण त्या जमिनीचा वापर कसा करायचा हे आपण ठरवू शकतो. म्हणजे आपण ऍक्च्युली मोनोपॉलिस्ट झालो, छोटे, मे बी नॉट प्युअर मोनोपॉली, पण अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे लीगल सोर्सेस असतात आणि लायसन्सिंग, पेटंटिंग आणि कॉपीराईट्स असं सगळं वापरून आपण त्या प्रकारच्या कमोडिटीजवर, सर्व्हिसेसवर कंट्रोल करू शकतो, सप्लाय करू शकतो. त्या मार्केटमध्ये आपलं मोनोपॉलिस्ट म्हणून कंट्रोल राहू शकतो. असा विचार करा, तुमच्यापैकी कोणीतरी एखाद्या मशीनचं डिझाईन बनवलं आणि ते डिझाईन इतकं उत्कृष्ट आहे की त्याने खूप फायदा होणार आहे एखाद्या इंडस्ट्रीचा, जसं कॉटन इंडस्ट्रीचा, टेक्स्टाईल इंडस्ट्री ज्याला आपण म्हणतो. मग तुम्ही जर त्याच्यावर पेटंट घेतलं आणि तुम्ही त्या मशीनचं डिझाईन तुमच्याकडे पेटंट असल्यामुळे त्या डिझाईनचं आपोआपच ते मशीन वापरून जो सप्लाय वाढवता येतो त्याच्यावरती तुमचा कंट्रोल होतो. याचाच अर्थ काय होतो की तुमच्याकडे लीगल मोनोपॉली येते, दॅट इज अ गव्हर्नमेंट ग्रँटेड मोनोपॉली. ओके. आणि म्हणूनच अशा प्रकारची जी गव्हर्नमेंट ग्रँटेड मोनोपॉली किंवा लीगल मोनोपॉली असते त्यांनी तुम्ही मार्केटवर कंट्रोल ठेवू शकता. Okay, thus monopolies created through the legal privileges are termed as legal monopoly or government granted monopoly. सो ह्या बाबतीत आपल्याला काय म्हणता येईल, या बाबतीत आपण लक्षात घेऊ शकतो की लीगल सोर्सेस पासून कशी मोनोपॉली मार्केटमध्ये क्रिएट होते. Then the fifth point is economies of a large scale. Big and old firms enjoy economies of a large scale on technological grounds by employing complex capital. Consequently, they have low cost of production and are able to supply goods at a lower prices, which obstructs new entrants in the business. In this way, such firms may tend to hold degree of monopoly power. सो असा विचार करा की ज्या कंपनी खूप मोठ्या लार्ज स्केल वरती, मोठ्या टेक्नॉलॉजिकल ग्राउंड वरती त्यांच्याकडे खूप कॅपिटल असतं, अशा वेळी त्यांचं प्रोडक्शन हे खूप कमी कॉस्टमध्ये होतं, बिकॉज दे हॅव एफिशियन्सी, दे हॅव एक्सपर्टी, दे हॅव बेटर सप्लाय ऑफ गुड्स. आणि त्यामुळे डेफिनेटली काय होतं की त्यांचं त्या मार्केटवर मोनोपॉली प्रस्थापित होते आणि दे कॅन कंट्रोल द मार्केट थ्रू मोनोपॉली पॉवर. सो दॅट इज इकॉनॉमीज ऑफ लार्ज स्केल. Sixth point is business reputation. सो बिझनेस रेप्युटेशन ऑफ अ लॉंग स्टँडिंग फर्म्स म्हणजे जसे टाटा, रिलायन्स आपल्या देशातल्या, की या फर्म्स विषयी आपल्या देशातल्या लोकांच्या मनात
अत्यंत आदर आहे, की ह्यांची जी प्रॉडक्ट्स येतात टाटांची, ती अतिशय क्वालिटेटिव्ह प्रॉडक्ट्स असतात असं नेहमी म्हटलं जातं. सो दॅट इज लोकांचा विश्वास आहे. त्यांचं टाटांचं असं रेप्युटेशन आहे. सो बिझनेस रेप्युटेशन ऑफ अ लाँग स्टँडिंग फर्म्स पजेस अ डिग्री ऑफ मोनोपॉली पॉवर. म्हणजे असा विचार करा, की जर समजा एखाद्या माणसाचा असा खराच विचार आहे, की पूर्णच्या पूर्ण टाटांची प्रॉडक्ट्स चांगली असतात, तर तो स्टार बाजार नावाचा जो टाटांचं सुपर मार्केट आहे, कंपनीने सुरू केलेलं टाटांच्या. सो तो तिथूनच सगळ्या प्रकारची ग्रोसरी घेईल. तो गाडी घेताना टाटा कंपनीचीच घेईल, टाटा मोटर्सकडून. मे बी जर त्यांच्याकडे वापरायचं असेल, तर टाटा स्टीलचे शेअर घेईल, टाटा मोटर्सचे शेअर घेईल. बरोबर? किंवा थोडक्यात सांगायचं झालं, तर तो त्याचे जे डेली व्यवहार आहेत, तो टाटा कंपनीशी संलग्न असणाऱ्या गोष्टींमधूनच करेल. आपोआपच काय होतं, की त्यामुळे बिझनेस रेप्युटेशनमुळे मार्केटमध्ये आपोआप कंट्रोल निर्माण होतो. दे आर ऑल्वेज इन द ॲडव्हांटेजेस पोझिशन इन कंपॅरिझन टू न्यू ॲडोलेसंट ट्रायव्हल्स. नवीन कंपन्या ज्या आलेल्या असतात त्यांच्याशी ते खूप चांगल्या प्रकारे कॉम्पीट करू शकतात. त्यांचा ॲडव्हांटेज निर्माण झालेला असतो मोनोपॉलीमुळे. रेप्युटेड फर्म्स हॅव लिटल फायनान्शियल डिफिकल्टीज अँड दे डू नॉट रिक्वायर एक्स्ट्रा एफर्ट्स टू बिल्ड अप अ क्लायंटेल. सो असा विचार करा, नवीन क्लायंट निर्माण करायला त्यांना फार कष्ट पडत असतील असं नाही म्हणता येणार. जितकी मी एखादी कंपनी आज सुरू केली आणि मला क्लायंट मिळवायला कष्ट पडतील तितके. म्हणजे आपोआपच बिझनेस रेप्युटेशनमुळे त्यांची जी मोनोपॉली आहे त्याचाच हा परिणाम आहे. दिस ऑल्सो कन्सर्न्स अन एलिमेंट ऑफ मोनोपॉली ऑन सच अ फर्म. याच्यानंतरचा 7वा पॉइंट आहे बिझनेस कंबाईन्स. True business combines like the formation of cartels म्हणजे groups, syndicates again groups, trusts, pools or holding companies. Joint monopolies are created by big business houses to capture economic power आणि पोझिशन. असा विचार करा, टू व्हीलर मार्केटमध्ये भारतात टीव्हीएस, आत्ता आत्ता थोडीशी आलेली सुझुकी आणि होंडा यांची अतिशय मोठ्या प्रमाण आणि बजाज यांची खूप मोठ्या प्रमाणावर मोनोपॉली आहे. समजा या 4 फर्मनी एकत्र येऊन त्यांच्या ओव्हरऑल प्राइजेस फिक्स केले आणि मार्केटवर कंट्रोल करायचा ठरवला, देन वी कॅन से बिझनेस कंबाईन्समुळे निर्माण झालेली ही मोनोपॉली आहे. ओके. बिझनेस कंबाईन्स आर मेड टू एलिमिनेट कॉम्पिटिशन अमंग द ग्रुप अँड टू अक्वायर अ डिग्री ऑफ मोनोपॉली पॉवर as well as to curb sorry as well as to curb rivals and to blockade the entry of new potential competitors by aggressive and unfair tactics like disparagement, uh, rock bottom price cutting, a hiring away of strategical personnel of rivals, etc. सो अशा सगळ्या स्ट्रॅटेजीज वापरून जेव्हा कॉम्पिटिशन ब्लॉक करणं शक्य असतं किंवा आपल्या फर्मला पुढे नेणं शक्य असतं, ते कमी करणं हे बिझनेस कंबाईन्समुळे निर्माण झालेल्या मोनोपॉलीतून घडतं. म्हणजे दुसऱ्याचे वर्कर्स पळवणं किंवा आपण असं म्हणू शकतो, की आपल्याला प्राइस कमी झाली किंवा आपल्याला तोटा झाला तरी चालेल, पण दुसऱ्याला फायदा होता कामा नये. अशा प्रकारच्या प्राइजेस कमी सेट करणं. जर तुम्ही बघितलं असेल तर Uber Eats आणि Zomato या 2 कंपन्यांमध्ये प्रचंड कॉम्पिटिशन चालू होती आणि त्यावेळी तुम्ही बघितलं असेल तर Uber Eats वाल्यांनी इतकी डिस्काउंट्स दिलेली होती, की अशी वेळ यायची की खूप कमी म्हणजे काय म्हणू Zomatoवर मिळणारा पदार्थ आणि त्याच हॉटेलमधनं Uber Eatsमधनं मिळणारा पदार्थ यात खूप मोठी तफावत निर्माण व्हायची. आपोआपच या कॉम्पिटिशन होतात. पण तुम्ही त्याच्यावरचंही उत्तर बघितलं, की त्यांनी म्हणजे Zomatoने आपण असं म्हणू शकतो, की ओव्हरटेक केलं Uberला आणि नंतर टेक ओव्हर पण केलं. ओके. So monopoly acquired through such cartel or a trust formation is socially least desirable. अशा प्रकारे जेव्हा एखाद्या मार्केटमध्ये ग्रुप होऊन त्याची मोनोपॉली क्रिएट होते, ही अतिशय चांगली नसते. कारण त्या मार्केटमध्ये आता त्या सेलर्सकडेच कंप्लीट कंट्रोल असतो. ते प्राइस ठरवू शकतात. हेल्दी कॉम्पिटिशन कमी होते मार्केटमधली आणि वाटेल त्या प्राइसला आता ती वस्तू मिळू शकतात. So, hence, many enlightened governments have passed anti monopoly legislations. For example, the Sherman Antitrust Act of 1883, passed in USA, is a glaring example in this regard. So, अशा प्रकारचं कार्टेलमुळे होणारी बिझनेस कंबाईन्सची मोनोपॉली टाळण्यासाठी अमेरिकेत शर्मन अँटीट्रस्ट ऍक्ट
1983 मध्ये पास करण्यात आला होता आणि असा बऱ्याच गव्हर्नमेंट कडून तो पास करण्यात येतो. सो दॅट इज अगेन 7th point. Now we are moving towards 8th point, that is creation of artificial barriers of new competition. So the existing firm may adopt tactics like limit pricing policy, heavy advertising, continuous product differentiation, etc. So लिमिट प्राइसिंगचा अर्थ असा असतो की कुठल्या प्रकारे तुमची प्राइसिंग कंट्रोल करायचं. कुठली लोअर लेव्हल प्राइस ठरवून घ्यायची. त्याच्यानंतर खूप प्रमाणावर ॲडव्हर्टाइज करून लोकांवरती असं हॅमर करायचं, की त्यांचं प्रॉडक्ट कसं चांगलं आहे आणि त्यामुळे आपोआपच ते घ्यायचं. त्याच्यानंतर लिमिट होर्डिंग करायचं म्हणजे लिमिट प्राइसिंगमध्ये सुद्धा, की एखादी गोष्ट अशी टंचाई आहे मार्केटमध्ये एखाद्या वस्तूची, अशी जाणवून द्यायची. आर्टिफिशियल होर्डिंग करायचं त्या वस्तूचं आणि मग आपोआपच जर मार्केटमध्ये सप्लाय कमी झाला, तर त्या वस्तूची प्राइस वाढते. नंतर कंटिन्युअस प्रॉडक्ट डिफरन्सिएशन म्हणजे असा विचार करा आज समजा पेस्टमध्ये आपल्याला आपके आपके पेस्ट टूथपेस्ट मध्ये नमक आहे असं सापडलं तर उद्या दालचिनी सापडणार, परवा हळद, तेरवा आणखीन काहीतरी. म्हणजे थोडक्यात सतत त्या प्रोडक्टची जी कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते चेंज करून लोकांना त्याच्याकडे अट्रॅक्ट करत जायचं एक्सेट्रा, देअरबाय रिड्युसिंग द स्कोप ऑफ न्यू एंट्री अँड कॉम्पिटिशन. आणि त्यामुळे ऍक्च्युली आपला रायव्हल कसं बिहेव करेल हे नव्या फर्मना कळतच नाही आणि ते डिस्करेज होऊन जातात नवीन कुठल्याही प्रकारे मार्केटमध्ये नवीन बिझनेस सुरू करायला. अल्टिमेटली टू एस्टॅब्लिश अँड रिटेन इट्स मोनोपॉलिस्टिक पोझिशन इन द मार्केट. म्हणजे त्यामुळे काय होतं, मार्केटमध्ये त्यांची मोनोपॉलिस्टिक काय म्हणू पोझिशन असते, मोनोपॉली जी असते ती रिटेन राहते. कारण आर्टिफिशियल बॅरियर्स हे नव्या कॉम्पिटिशनसाठी क्रिएट केले जातात. नवीन कॉम्पिटिशन निर्माणच होऊ दिली जात नाही आणि आपोआपच जी आपली फर्म आहे तिचं स्थान बळकट केलं जातं. सो हे आहेत सगळे काय म्हणू आपण मोनोपॉलीचे सोर्सेस. आपण जे बघितलं ते पहिलं होतं नॅचरल सोर्सेस, की आपण बघितलं लोकेशन वाईज, रिजन वाईज, अवेलेबिलिटी, ओनरशिप या सगळ्यातून कसं काय नॅचरल रिसोर्सेसची मोनोपॉली होऊ शकते. नंतर एक्सक्लुझिव्ह पोझेशन ऑफ टेक्निकल नॉलेज, टेक्निकल नो हाऊस माहिती असल्यामुळे त्या प्रकारात कशी मोनोपॉली क्रिएट होते. एक्सक्लुझिव्ह ओनरशिप ऑफ रॉ मटेरियल, आपण बघितलं की ती मॉलिब्डेनमच्या खाणी मालकीच्या असल्यामुळे दी बिअर्स या कंपनीला 80% डायमंड सप्लाय करता येतो जगाला आणि मोनोपॉली आहे त्यांची. किंवा ओपेक सारख्या कंट्री ची संघटना म्हणजे ओपेकची संघटना जी क्रूड ऑइलचं सप्लाय जगातला कंट्रोल करते आणि त्यांची मोनोपॉली आहे. लीगल रिसोर्सेस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे पेटंट, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडमार्क्स, कॉपीराइट्स, डिझाईन्स या सगळ्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीच्या माध्यमातून लायसन्सिंग मधून आपण मार्केट कंट्रोल करू शकतो. मार्केटमधलं प्राइसिंग, मार्केटमधला सप्लाय आणि आपोआपच लीगल सोर्सेस मधून क्रिएट होणारी मोनोपॉली आपल्याला बघता येते, जिला लीगल मोनोपॉली किंवा गव्हर्नमेंट ग्रांटेड मोनोपॉली असं म्हटलं जातं. देन आपण बघितलं की एखादी कंपनी खूप मोठी आहे, तिचं कॅपिटल फॉर्मेशन मोठं आहे, तिच्याकडची टेक्नॉलॉजिकल एफिशियन्सी मोठी आहे, वर्क पॉवर मोठी आहे आणि या सगळ्यामुळे नवीन लोकांना एंट्री बॅरियर्स निर्माण होतात, कॉम्पिटिशन कमी होते आणि लार्ज स्केल प्रोडक्शन झाल्यामुळे ते कमी खर्चात होतं. आपोआपच या कंपनीची मोनोपॉली तयार होते. जनरली एमएनसीज हे या प्रकरणातलं उदाहरण असू शकतं. नंतर बिझनेस रेप्युटेशन म्हणजे एखाद्या कंपनीचं लॉंग लास्टिंग रेप्युटेशन असल्यामुळे लोकांच्या मनात लॉयल्टी निर्माण झालेली असते त्या कंपनीबद्दल आणि त्यामुळे नव्याने आलेल्या कंपनीला ह्या जुन्या कंपनीची जागा घेणं कठीण होतं आणि कॉम्पिटिशन कमी होऊन बिझनेस रेप्युटेशनमुळे निर्माण झालेली मोनोपॉली क्रिएट होते. देन बिझनेस कंबाईन्स म्हणजे मार्केटमधले जे सप्लायर्स असतात तेच आपला एक ग्रुप तयार करतात. अगेन ओपेक हे त्याचं उदाहरण आहे आणि ते काय करतात, ते आपला सप्लाय कॉम्पिटिशन कमी करतात मार्केटमधली आणि सप्लाय आणि प्राइस कंट्रोल करून ते मार्केट आपल्या ताब्यात ठेवतात. सो दॅट इज बिझनेस कंबाईन्समुळे झालेली मोनोपॉली. अशा प्रकारे मोनोपॉली ही घातक असल्यामुळे वेगवेगळ्या देशात अशा प्रकारचे ऍक्ट, अँटी कॉम्पिटिशन किंवा अँटी ट्रस्ट ऍक्ट असतात. आपण अमेरिकेतल्या एका ऍक्टचं उदाहरण बघितलं, शर्मन अँटी ट्रस्ट ऍक्ट इन 1983. त्यामुळे म्हणजे हे अतिशय काय म्हणतात ते ओळखीचं उदाहरण आहे सगळ्यांचा. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिफिशियल बॅरियर्स क्रिएट करून नवीन कॉम्पिटिशन तयारच होऊ द्यायची नाही आणि झाली तर तिथलं
चिरडून टाकायचं. अशा प्रकारे मोनोपॉली क्रिएट केली जाते. तीही मोनोपॉली मार्केटमध्ये दिसून येते. सो असे 8 वेगवेगळे प्रकार आपण बघितले आणि मला वाटतं आजसाठी मोनोपॉलीचे सोर्सेस कसे असतात, हा एवढा लेसन पुरेसा आहे. आपण बाकी पुढच्या आठवड्यात भेटूया. ओके. सो टिल दॅट टाईम हॅव अ नाईस डे अहेड. अभ्यास करत राहा. काहीही शंका असल्या तरी प्लीज विचारत राहा. ओके. बाय.